आता आपण सुरू करू वर्ग 10चा फर्स्ट लेसन हेरिडिटी अँड इव्होल्यूशन. यामध्ये पहा, मागच्या वर्षीचं नॉलेज पडताळणीसाठी काही क्वेश्चन्स दिलेले आहे. कॅन यू रिकॉलमध्ये विच कंपोनेंट्स ऑफ द सेल्युलर न्यूक्लियस ऑफ लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स कॅरीज हेरिडिटरी कॅरेक्टर्स. म्हणजे सेल्युलर न्यूक्लियसमध्ये लिव्हिंग ऑर्गॅनिझमचं जे न्यूक्लियस आहे त्याच्यामध्ये असे कोणते कंपोनेंट्स आहे जे की हेरिडिटरी कॅरेक्टर्सला पुढे नेतात, म्हणजे त्यांच्यामध्ये असतात, हेरिडिटरी कॅरेक्टर असतात. आपण म्हणू शकतो याच्यामध्ये क्रोमोसोम्स किंवा जीन्स. त्याच्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे, व्हॉट डू वी कॉल टू द प्रोसेस ऑफ ट्रान्सफर ऑफ फिजिकल अँड मेंटल कॅरेक्टर्स फ्रॉम पॅरेंट्स टू द प्रोजेनी. तसे या प्रोसेसला काय म्हणतात ज्याच्या की फिजिकल आणि मेंटल कॅरेक्टर्स हे पॅरेंट्स टू प्रोजेनीमध्ये जातात, अशा प्रोसेसला काय म्हणतात, तर या प्रोसेसला हेरिडिटी असे म्हणतात. विच आर द कंपोनेंट्स ऑफ द DNA मॉलिक्युल्स. DNA मॉलिक्युल्सचे कंपोनेंट्स कोणकोणते आहे, तर हे सगळं तुम्ही वर्ग 9मध्ये शिकलेले आहात. वर्ग 9चा लेसन नंबर 16 हा आपल्याला स्टडी करावा लागेल, हेरिडिटी अँड व्हेरिएशन. तर सगळ्यात पहिले आपण DNA मॉलिक्यूल, RNA मॉलिक्यूल काय असतात, जेनेटिक्स आणि हेरिडिटी काय असते याबद्दल बघूया. आता आपण वर्ग 9चा 16वा धडा घेऊ, 16th लेसन हेरिडिटी अँड व्हेरिएशन. वर्ग 9 वर्ग 10च्या वर्गामध्ये तुम्ही आहात. तुम्हाला माहीत आहे की आपल्या वर्गामध्ये बरेचसे पोरं आहे आणि हे पोरं आपल्याला एकही मूल दुसऱ्या मुलापेक्षा रिझेंबल नाही आहे, म्हणजे एकही मूल दुसऱ्यापेक्षा सारखं नाही आहे. याच्यामध्ये सगळे जे मुलं म्हटले तर सगळे वेगवेगळे आहे. तुमच्या वर्गातले सगळे मुलं एकमेकांपासून वेगळे आहे. कोणी लंबा आहे, कोणी ठेंगणं आहे, कोणी गोरा आहे, कोणी फॅट आहे, कोणी थीन आहे. अशा प्रकारे आपल्याला याच्यामध्ये व्हेरिएशन्स दिसून येतात. याच्यामध्ये बघा, एक चार्ट दिलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की पर्सनल कॅरेक्टरिस्टिक्स यामध्ये भरायच्या आहे आणि पर्सनल कॅरेक्टरिस्टिक्समध्ये याच्यामध्ये दिलेलं आहे कलर ऑफ स्किन, शेप ऑफ फेस, हाईट, कलर ऑफ आईज, ओरिएंटेशन ऑफ थंब. यामध्ये बघूया आपण. तर पहिले आपण बघूया ओन, स्वतःचं. मग याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त थोडीशी आयडिया देते की आपल्या घरामध्ये आपण आपले आजोबा, आपली आजी, आपले आई आणि वडील या सगळ्यांचा याच्यामध्ये डिफरन्स भरायचा आहे. म्हणजे यांनी जे पॉईंट्स दिलेले आहेत त्यामध्ये याच्याबद्दल भरायचं आहे. तर आपण बघू की याच्यामध्ये कलर ऑफ स्किन, कोणी डार्क असते, कोणी फेअर असते, कोणी व्हीटी असते, म्हणजे गहू कलर ज्याला आपण म्हणतो. तर हे सगळे आपण कलर, आपला कोणता कलर आहे आपल्या आईचा, आपल्या आजी आजोबाचा, ते आपण याच्यामध्ये भरू शकतो. त्यानंतर आपण बघू शेप ऑफ फेस. बारकाईने थोडंसं चेहऱ्याचं निरीक्षण करा. तर कोणाचा फेस असं वाटते जसं स्क्वेअर आहे, कोणाचं फेस असं वाटते की फार लांबोळा आहे, म्हणजे ऑबलॉंग्ड आहे, आणि काही लोकांचं असं वाटते की राऊंड फेस आहे, गोल आहे. कोणाचा ओव्हल शेप वाटते. तर यामध्ये जसा चेहरा असेल तसं आपल्याला इथे लिहून काढायचं आहे. त्याच्यानंतर हाईट, कोणी उंच असते, टॉल असते, कोणी शॉर्ट असते, तर अशा, आणि कोणी मीडियम हायटेड असते. अशा प्रकारे यामध्ये भरून काढायचं आपल्याला की आपली आजी आजोबा याबद्दल माहिती भरायची. कलर ऑफ आईज, आईजचे कलर्स, कोणाचे आईज ब्राऊन कलरचे असतात, कोणाचे ब्लॅक कलरचे असतात आणि कोणाचे ब्ल्यू कलरचे असतात. भुवळाचा जो कलर आहे, आपल्या भुवळाचा म्हणजे आयरिसचा जो कलर आहे, त्या कलरनी आपण ठरवू शकतो की आपले डोळे ब्ल्यू आहे की ब्राऊन आहे की ब्लॅक आहे. तशा प्रकारे लिहायचं. तसंच प्रकारे ओरिएंटेशन ऑफ थंबचं ओरिएंटेशन म्हणजे आता तुम्ही पहा की बऱ्याचशा लोकांचे थंब असे बेंट होतात, तर याला बेंट थंब म्हणू. आणि कोणा लोकांचं एकदम स्ट्रेट राहते, तर अशा प्रकारे तर ते स्ट्रेट थंब किंवा बेंट थंब असं तुम्ही त्याच्यामध्ये लिहू शकता. तर याचा अर्थ असा आहे की जर आपण आपल्या फॅमिलीमध्ये बघतो तर आपल्याच याच्यामध्ये, आपल्या एका फॅमिलीमध्ये जर एवढे व्हेरिएशन्स येतात तर प्रत्येक स्पीशीजमध्ये किती व्हेरिएशन्स असतात. नाव विल स्टार्ट इनहेरिटन्स. द ब्रांच ऑफ बायोलॉजी विच स्टडीज द ट्रान्सफर ऑफ characteristics of organisms from one generation to the next and genes in particular is called genetics. जेनेटिक्स म्हणजे बायोलॉजीची एक अशी ब्रांच आहे ज्याच्यामध्ये की कशा प्रकारे जे एका ऑर्गॅनिझम्सचे जे कॅरेक्टर्स आहे ते दुसऱ्या ऑर्गॅनिझम्समध्ये जातात, तर याची स्टडी म्हणजे जीन्सची, पर्टिक्युलर जीन्सची स्टडी करणे, याला जेनेटिक्स असे म्हणतात. त्याच्यानंतर न्यू progeny is formed through the process of reproduction except for a
few minor differences, the offspring shows great similarities with the process. Organisms produced by asexual reproduction shows minor variations. However, offsprings produced through sexual reproduction show comparatively greater variation. म्हणजे जे ऑर्गॅनिझम सेक्शुअल रिप्रोडक्शननी तयार झालेले आहे ते बिलकुल सेम नसतात, त्यांच्या पॅरेंट्सच्या सेम नसतात. कारण की त्यांच्यामध्ये एक कॅरेक्टर आईचे कॅरेक्टर्स आहे, वडिलांचे कॅरेक्टर्स आहे, म्हणून दोन्हीचे काही काही कॅरेक्टर्स त्यांच्यामध्ये दिसतात, म्हणून ते आई वडिलांपेक्षा डिफर असतात. परंतु जे ऑर्गॅनिझम एसेक्शुअल रिप्रोडक्शननी तयार झालेले आहे, एसेक्शुअल रिप्रोडक्शन त्याच्यामध्ये दोन पॅरेंट्स नसतात, फक्त एकाच सेलपासून नवीन ऑर्गॅनिझम्स तयार होतात. तर एसेक्शुअल रिप्रोडक्शनमध्ये एका सेल्सपासूनच अनेक सेल्स तयार होतात, म्हणजे नवीन ऑर्गॅनिझम तयार होतं. अशा प्रकारच्या रिप्रोडक्शनमध्ये दोन सेल किंवा दोन जर्म सेल किंवा दोन मदर आणि पॅरेंट्स हे भाग घेत नाही. म्हणून अशा प्रकारचे जे ऑर्गॅनिझम्स असतात त्याच्यामध्ये बरीचशी सिमिलरिटी, म्हणजे अधिकांश सिमिलर असतात ते आपल्या पॅरेंट्ससोबत. आणि त्याच्यामध्ये जर डिसिमिलरिटी असेल, डिफरन्सेस असतील तर ते फार मायनर असतात. परंतु सेक्शुअल रिप्रोडक्शननी जे प्लांट्स तयार झालेले आहे किंवा जे ऑर्गॅनिझम्स तयार झालेले आहे ते आपल्या पॅरेंट्सपेक्षा टोटली म्हणजे बरेचसे, टोटली नाही म्हणू शकत कारण की बरेचसे ते आपल्या पॅरेंट्ससोबत बरेचशी डिसिमिलरिटीज दाखवतात, ते डिफरंट असतात, बरेच प्रकारे डिफरंट असतात. However, offsprings produced through sexual reproduction shows comparatively greater variation. म्हणून त्याच्यामध्ये ग्रेटर व्हेरिएशन्स म्हणजे जास्त प्रमाणे व्हेरिएशन्स दिसून असतात. याच्यामध्ये काही ऑब्झर्वेशन्स दिलेले आहे बघा तुम्ही. केअरफुली ऑब्झर्व युअर क्लासमेट्स इयरलोब्स irrespective of all of us being humans. What difference do you notice in our skin color? All of you are in standard 9th or 10th. Why then are some students tall and some short? तर हे आपण बघितलेलंच आहे की आपल्या याच्यामध्ये इतके सारे स्टुडंट असून सगळ्यांच्या याच्यामध्ये जसं दिलेलं आहे की फेशियल फीचर्समध्ये डिफरन्स असते, कोणाचं ओव्हल असते, कोणाचं राऊंड असते, कोणाचं स्क्वेअर शेप असते. नोज आणि लिप्समध्ये पण फरक दिसून येते आपल्याला, प्रत्येकाचं नाक वेगळं असते, लिप्सचं स्ट्रक्चर वेगळं असते. इयर लोब्समध्ये पण बघूया की आपल्याला असं दिसून येते की काहीचे कानं जे खाली आहे ते खालून अटॅच असतात, जेव्हा की काहीचे कान लटकलेले असतात. तसे हेअर कटमध्ये पण आपल्याला डिफरन्स दिसून येते. आता आपण बघूया हेरिडिटी. हेरिडिटी म्हणजे काय? ट्रान्सफर ऑफ कॅरेक्टरिस्टिक्स from parents to offspring is called heredity. It is due to heredity that puppies are similar to dogs, squabs are similar to pigeons, and infants are similar to ह्युमन्स. ते हेरिडिटीज आहे ज्याच्यामुळे की जे पॅरेंट्सचे कॅरेक्टरिस्टिक्स आहे ते ऑफस्प्रिंग्सपर्यंत जातात, म्हणजे त्यांच्या मुलांमध्ये जातात. म्हणूनच त्या जे ह्युमन बिंग्स आहे त्यांचे जे इन्फेंट्स असतात, इन्फेंट्स म्हणजे लहान मुलं, त्यांचे जे मुलं असतात ते ह्युमनच असतात. तशाच प्रकारे जे पिजन्स आहे ते स्क्वॅब त्यांच्यासारखेच असतात, त्यांचे जे पिल्लं असतात ते त्यांच्यासारखे असतात. डॉगचे पपीज आहे ते सुद्धा डॉगसारखेच असतात. म्हणून असं म्हणतो मांजरीपासून मांजर तयार होते, उंटापासून उंट तयार होते, झाडापासून झाडं तयार होतात. म्हणून हे का होतात? हे सगळं हेरिडिटीमुळे होतात. कारण की हेरिडिटीमध्ये जे पॅरेंट्सचे कॅरेक्टर्स आहे ते त्यांच्या ऑफस्प्रिंग्समध्ये जातात. आता बघू इनहेरिटेटेड ट्रेट्स अँड एक्सप्रेशन्स ऑफ ट्रेट्स. How do specific traits or characteristics appear in organisms? ऑर्गॅनिझम्समध्ये काही स्पेसिफिक ट्रेट्स किंवा कॅरेक्टर्स कसे प्रकारचे तयार होतात. आपण म्हणतो ना एखादं स्पेसिफिक आहे, अरे याचे डोळे तर किती सुंदर आहे, मोठे मोठे डोळे आहे. तर हे तयार कसे होतात, हे कॅरेक्टरिस्टिक्स त्याच्यामध्ये एका ऑर्गॅनिझममध्ये कसे तयार होतात. कोणाची हाईट चांगली असते, कोणी एकदम बलिष्ठ असते. तर अशा प्रकारे कसे हे तयार होतात हार्मोन्स, आपण हे ट्रेट्स आहे त्याचे जे कॅरेक्टर्स आहे कशा प्रकारे तयार होतात. Though there are many similarities between parents and their offsprings, there are some differences too. These similarities and differences are all the effect of heredity. Let us study the mechanism of heredity. प्लांट्सपासून प्लांट तयार होते, मांजरीपासून मांजर तयार होते. परंतु जितक्या याच्यामध्ये सिमिलरिटीज असतात त्याच्याच प्रकारे डिससिमिलरिटीजसुद्धा असतात, त्याच्यामध्ये डिफरन्स पण असतात त्याच्यामध्ये. कारण की जर एक व्यक्ती लंबा आहे तर त्याचा मुलगा लंबाच होईल असं काही सांगता येत नाही, टॉलच असेल असं सांगता येत नाही. जर आई फेअर आहे तर मुलगा फेअरच होईल असं सांगता येत नाही. त्याचा व्हिटी कलर पण होऊ शकतो किंवा
डार्क रंग पण त्याचा होऊ शकते. तर अशा प्रकारे बरेचसे म्हणजे त्याच्यामध्ये जशी सिमिलरिटीज असते तशी त्याच्यात डिफरन्सेस पण असतात आणि हे सगळं होते ते हेरिडिटीमुळे होते. इन्फॉर्मेशन नेसेसरी फॉर प्रोटीन सिंथेसिस इन द सेल इज स्टोर्ड इन DNA. The segment of DNA which contain all the information for synthesis of a particular protein is called a gene for that protein. आता हे आपण म्हटलं की याच्यामध्ये डिफरन्सेस असतात किंवा सिमिलरिटीज असते. तर ही सिमिलरिटीज किंवा डिफरन्सेस कोणते कॅरेक्टर्स ऑफस्प्रिंग्समध्ये जाईल हे आपल्याला सांगता येते का? नाही. कारण परंतु हे कशामुळे जातात हे माहीत आहे का? हे सेलमध्ये प्रोटीन सिंथेसिस होते त्याच्यासाठी जी इन्फॉर्मेशन पाहिजे असते ती DNA स्टोअर असते. म्हणजे नेक्स्ट जनरेशनमध्ये हे DNA जाणार आणि DNAद्वारे जे ऑफस्प्रिंग्समध्ये जाणार तेच प्रोटीन त्याच्यामध्ये ऑफस्प्रिंगमध्ये जाणार आणि ऑफस्प्रिंगमध्ये ते कॅरेक्टरिस्टिक्स येणार आहे. म्हणूनच द सेगमेंट ऑफ DNA विच कंटेन ऑल द इन्फॉर्मेशन फॉर सिंथेसिस ऑफ अ पर्टिक्युलर प्रोटीन इज कॉल्ड अ जीन. तर या जे सेगमेंट आहे DNAचं आपण स्ट्रक्चर पुढे पाहू ते DNAचा एक जे सेगमेंट आहे एक तुकडा म्हणू आपण त्याला जे की प्रत्येक इन्फॉर्मेशन जे प्रोटीन सिंथेसिससाठी आवश्यक असते त्याला जीन असे म्हणतात. त्याच्या एका तुकड्याला जे की एका पर्टिक्युलर प्रोटीनसाठी एक जीन एक पर्टिक्युलर प्रोटीनसाठी एक जीन असते एका पर्टिक्युलर प्रोटीनसाठी आणि त्याच्यासाठी इट इज नेसेसरी टू नो द रिलेशनशिप ऑफ दिस प्रोटीन्स विथ द कॅरेक्टरिस्टिक ऑफ द ऑर्गॅनिझम. DNAमध्ये जर टॉलनेसचा प्रोटीन्स आहे त्याच्यामध्ये तर हा जो टॉलनेस आहे तो कॅरेक्टरिस्टिक्स त्याच्या ऑफस्प्रिंग्समध्ये जाईल ऑफस्प्रिंग्समध्ये आणि तो टॉल होईल. आता जसं स्किन कलर आहे त्याच्यामध्ये मॅलेनिन पिगमेंट्स जे आहे मॅलेनिन पिगमेंट ते स्किनच्या कॉम्प्लेक्शनसाठी आवश्यक असतात. जर मॅलेनिन पिगमेंट्स हे जर जास्त प्रमाणात असले तर स्किनचा कलर डार्क होतो आणि मॅलेनिन पिगमेंट्स जर कमी प्रमाणात असले तर स्किनचा कलर कमी म्हणजे थोडासा फेअर होतो. तर आता मेलेनिन पिगमेंट्स हे DNAमध्ये असतात. जर हे जास्त प्रमाणात मेलेनिन पिगमेंट जायचे असेल तर मग त्या जो ऑफस्प्रिंग आहे त्याचा कलर डार्क होईल कारण की मेलेनिन हे सुद्धा प्रोटीन आहे. तर त्या प्रकारचे त्याच्यामध्ये सिंथेसिस होते प्रोटीनचं सिंथेसिस होते. DNAमध्ये जीन आहे तो पर्टिक्युलर प्रोटीनसाठी आहे. To understand the concept of heredity, let us consider the characteristics plant height. We know that there are growth hormone in plant. Increase in height of plant depends upon the quantity of growth hormone. आता सपोज आपण एक प्लांटची हाईट हा कॅरेक्टरिस्टिक घेऊन या एक्झाम्पलला पाहू. तर आता आपण बघितलं प्लांट हाईट आहे तर आपल्याला माहीत आहे की याच्यामध्ये ग्रोथ हार्मोन्स असतात प्लांट्समध्ये आणि हे जे ग्रोथ हार्मोन्स असतात ते जेव्हा रिलीज होतात जेव्हा ग्रोथ हार्मोन रिलीज होतात तेव्हा त्याची प्लांटची हाईट वाढते. तर द क्वांटिटी ऑफ ग्रोथ हार्मोन प्रोड्यूस्ड बाय अ प्लांट डिपेंड्स अपॉन द एफिशियन्सी फॉर कन्सर्न्ड एन्झाईम. हे जर हार्मोन जास्त प्रमाणात रिलीज होत असेल तर त्या प्लांटची हाईट वाढेल. परंतु जर ते इफिशियंट नाही आहे तर आणि ते स्मॉल क्वांटिटीमध्ये ग्रोथ हार्मोन रिलीज करत आहे तर तो प्लांट जास्त हाईटमध्ये वाढत नाही. म्हणून तो प्लांट कसा राहतो प्लांट कसा राहतो लहान राहतो. म्हणून आपण म्हणू शकतो की इट प्रोड्यूस लिडिंग टू अ स्टंटिंग ऑफ द प्लांट. म्हणजे तो प्लांट कसा एकदम ठेंगणा राहतो. जर हार्मोन जास्त प्रमाणात प्रोड्यूस झाले तर प्लांटची हाईट वाढते आणि हार्मोन कमी प्रमाणात प्रोड्यूस झाले तर प्लांटची हाईट वाढत नाही. आता आपण सुरू करूया क्रोमोसोम्सला. क्रोमोसोम हे द स्ट्रक्चर इन द न्यूक्लियस ऑफ सेल दॅट कॅरीज द हेरिडिटरी कॅरेक्टरिस्टिक इज कॉल्ड द क्रोमोसोम. आपण बघितलेलं आहे की सेलच्या न्यूक्लियसमध्ये असे स्ट्रक्चर्स असतात जे की हेरिडिटरी कॅरेक्टर्सला एका जनरेशनपासून दुसऱ्या जनरेशनमध्ये नेतात. त्याला क्रोमोसोम्स असे म्हणतात आणि इट इज मेड अप ऑफ मेनली ऑफ न्यूक्लिक ॲसिड अँड प्रोटीन्स. हे जे क्रोमोसोम्स आहे हे न्यूक्लिक ॲसिडपासून आणि प्रोटीन्सपासून बनलेले असतात. ड्युरिंग सेल डिव्हिजन क्रोमोसोम्स कॅन बी क्लिअरली सीन अंडर द कंपाऊंड मायक्रोस्कोप. म्हणजे जेव्हा सेल डिव्हिजन होते त्यावेळेला ते कंपाऊंड मायक्रोस्कोपमध्ये याला क्लिअरली बघता येते. Genes which contain the information about hereditary characteristics coded form are located on chromosome. Each species has a specific number of chromosomes.
तर आपण बघतो की जीन्स काय आहे, जीन्समध्ये इन्फॉर्मेशन असते. ही जी इन्फॉर्मेशन हेरिडिटरी इन्फॉर्मेशन आहे जी की एका स्पीशीजपासून दुसऱ्या स्पीशीजमध्ये जाते. ही जी हेरिडिटरी इन्फॉर्मेशन जी जीन्समध्ये आहे जे की एक पॅरेंट्सपासून तर त्यांच्या ऑफस्प्रिंग्समध्ये जाते, ही त्यामध्ये कोडच्या रूपामध्ये त्याच्यावर असते. आणि एक लक्षात घ्या की प्रत्येक स्पीशीजमध्ये जे क्रोमोसोम्सचे नंबर आहे ते एकदम स्पेसिफिक असतात, म्हणजे निश्चित असतात. जसे ह्युमन बिईंगमध्ये 23 पेअर क्रोमोसोम्स आहे, म्हणजे 23 पेअर्स मीन्स 46 क्रोमोसोम्स आहे. टानामध्ये पहा तर 14 क्रोमोसोम आहे. तर अशा प्रकारे त्याच्यामध्ये सुद्धा 14 क्रोमोसोम्स आहे. ईच स्पीशीज कंटेन व्हेरीज नंबर ऑफ क्रोमोसोम. याच्यामध्ये दिसत आहे तुम्हाला की प्रत्येक ऑर्गॅनिझममध्ये क्रोमोसोमचे नंबर वेगवेगळे आहे. क्रेप 200, मेज 20, फ्रॉक 26, राऊंडवर्म 4, पोटॅटो 48, ह्युमन 46. आता आपण बघू ऑर्गनायझेशन ऑफ क्रोमोसोम किंवा स्ट्रक्चर ऑफ क्रोमोसोम. आपण बघितलं आहे सेल आहे, सेलमध्ये न्यूक्लियस असते आणि त्या न्यूक्लियसमध्ये असे काही स्ट्रक्चर्स असतात जे की हेरिडिटरी कॅरेक्टर्सला एका जनरेशनपासून तर दुसऱ्या जनरेशनमध्ये नेतात. हे जे स्ट्रक्चर्स आहे याला क्रोमोसोम्स असे म्हटल्या जाते. हे क्रोमोसोम्स जे आहे ते कशाने बनलेले असते, ते प्रोटीननी आणि जीन्सनी बनलेलं असते. जर एका क्रोमोसोमचं आपण स्ट्रक्चर पाहूया तर हा जो क्रोमोसोम आहे हा पहा मध्यभागी हा कॉन्स्ट्रक्टेड झालेला आहे, थोडासा कॉन्स्ट्रक्शन झालेला आहे. याला प्रायमरी कॉन्स्ट्रक्शन किंवा सेंट्रोमियर असे म्हणतात. आणि हा क्रोमोसोम DNA बनलेला आहे. कॉइलिंग आहे, याच्यामध्ये कॉइलिंग, आणि या कॉइलिंगने ह्या क्रोमोसोम बनलेला आहे, हे DNA आहे. तर हे ज्या कॉन्स्ट्रक्शनमुळे हे 2 पार्टमध्ये डिव्हाइड झालेलं आहे आणि या प्रत्येक पार्टला आर्म असे म्हटल्या जाते. हे आर्म, वरच्या आर्म्सला P आर्म्स म्हटला गेलेला आहे, खालच्या आर्मला Q आर्म म्हटला गेलेला आहे. हे पहा हे आर्म्स दिसून राहिले क्रोमोसोम्सचे, हे DNA दिसून राहिला. आणि हा जो मध्यभाग आहे जो की कॉन्स्ट्रिक्टेड झालेला आहे तर हा सेंट्रोमियर आहे. हे ज्या वेळेला सेल डिव्हिजन होते ना त्यावेळेला हे एकदम क्लिअर दिसून येतात, कारण की त्यावेळेला हे एक विशिष्ट आकार प्राप्त करतात आणि त्यावेळेला हे एकदम क्लिअर दिसून येतात. सेंट्रोमियरच्या पोझिशनच्या अनुसार याला 4 पार्टमध्ये डिव्हाइड केलं आहे. हे सेंट्रोमियर दिसत आहे ना, सेंट्रोमियर याच्या पोझिशनच्या अनुसार याला 4 पार्टमध्ये डिव्हाइड केलेलं, 4 टाईप्स होतात याचे. तर आता आपण बघूया हे मेटासेंट्रिक. फर्स्ट टाईप जे आहे ते आहे मेटासेंट्रिक. मेटासेंट्रिकमध्ये काय आहे, द सेंट्रोमियर इज एक्झॅक्ट ॲट द मिडल पॉईंट ऑफ the chromosome. They possess 2 arms of equal length and they look like a structure of V. V सारखे दिसून येतात. बिलकुल दोन्ही आर्म्सची जी लेंथ आहे एकदम इक्वल असते आणि सेंट्रोमियर मिड पॉईंटवर असते. दुसरा आहे सबमेटासेंट्रिक. सबमेटासेंट्रिक इट इज लुक लाईक अ लेटर ऑफ एल. एल लेटर सारखं दिसून येते, एल लेटर सारखं. एल लेटर पहा, एल सारखं दिसून आहे. हिअर सेंट्रोमियर इज नियर द मिड पॉइंट ऑफ द क्रोमोसोम अँड वन आर्म इज स्लाइटली शॉर्टर दॅन द अदर. याच्यामध्ये पहा हे जे 2 आर्म्स आहे याच्यामध्ये मिडल पॉईंट जवळ सेंट्रोमियर आलेला आहे, थोडासा मिडल पॉईंटच्या जवळ आहे. एक्झॅक्ट मिडल पॉईंटवर नाही आहे परंतु मिडल पॉईंटच्या जवळ आहे. त्याच्यामुळे एक जी आर्म आहे थोडी लंबी आणि एक स्लाइटली शॉर्ट आहे आणि त्याच्यामध्ये इट इज लुक लाईक एल शेप स्ट्रक्चर. In acrocentric, there is the centromere, the position of centromere is near the एंड ऑफ द क्रोमोसोम. म्हणजे थोड्याशा एका टिपच्या जवळ आलेला आहे हा. नियर द एंड ऑफ द क्रोमोसोम म्हणजे एका एंडच्या जवळ आहे. त्याच्यामुळे काय होते, एक आर्म जास्त लॉंग होऊन जाते आणि एक आर्म बरीचशी शॉर्ट होऊन जाते. इट इज लुक लाईक J लेटर. इन दिस टाईप वन आर्म इज मच स्मॉलर दॅन द अदर. ही फार म्हणजे या तुलनेमध्ये ही आर्म आहे ना, या तुलनेमध्ये ही फारच लहान असते आणि म्हणूनच हे जे अक्षरासारखी दिसून येते. नंतर आहे टिलोसेंट्रिक. टिलोसेंट्रिकमध्ये हे जे सेंट्रोमियरची पोझिशन आहे ॲट द टिप ऑफ द क्रोमोसोम. ही जी सेंट्रोमियरची पोझिशन आहे एकदा टिपला असते ॲट द एंड ऑफ द क्रोमोसोम अँड सो इट कन्सिस्ट ओनली वन आर्म अँड इट इज लुक लाईक आय लेटर. Therefore, there are 4 types of chromosome at the basis of position of centromere. जनरली आपण बघितलेलं आहे की जे सोमॅटिक सेल्स असतात जे की पूर्ण बॉडीमध्ये असतात त्याच्यामध्ये क्रोमोसोम्स जे आहे ते पेअरमध्ये असतात.
जसं इन केस ऑफ ह्युमन बिंग त्याच्यामध्ये 46 क्रोमोसोम आहे, तर सोमॅटिक सेल्समध्ये हे 23 पेअर क्रोमोसोम्स असतात. तर हे जे 23 पेअर क्रोमोसोम आहे याच्यामध्ये जे क्रोमोसोम जे विच आर सिमिलर इन शेप, साइज अँड ऑर्गनायझेशन, they are called homologous chromosome, and which are dissimilar or different from each other, they are called heterologous chromosome. The pair of chromosome which is different from each other, they are called heterologous chromosome. The organisms विच कॅन रिप्रोड्यूस, म्हणजे जे ऑर्गॅनिझम जे रिप्रोडक्शन करतात त्यांच्यामध्ये एक पेअर सेक्स क्रोमोसोम्स असते. द ऑर्गन जे रिप्रोड्यूस करतात त्याच्यामध्ये एक पेअर जे आहे ते सेक्स क्रोमोसोम असते. तर आपण जर आता ह्युमन बिंगमध्ये बघितलं, आपण जर आता ह्युमन बिंगमध्ये बघितलं तर आपल्याला दिसून येते की ह्युमन बिंगमध्ये जे 22 पेअर आहे ते सिमिलर असतात, आणि इथे मी थोडेसेच काढले आहे. तर 22 पेअर सिमिलर असतात आणि एक पेअर जे असतो ते डिफरंट असतो, तो त्याला सेक्स क्रोमोसोम म्हणतात. तर याच्यामध्ये हे जे सेक्स क्रोमोसोम आहे जो वेगळा पेअर असतो जो त्याला सेक्स क्रोमोसोम म्हणतात आणि त्याला ॲलोसोम्स पण म्हणतात. आणि दुसऱ्या प्रकारे बाकीचे जे उरलेले सेल्स असतात म्हणजे 22 पेअर आहे त्याला ऑटोसोम्स म्हणतात. म्हणजे 23 पेअर्समध्ये एक पेअर हा सेक्स क्रोमोसोमचा असतात आणि 22 पेअर हे ऑटोसोम्सचे असतात. असे ऑर्गॅनिझम्स ज्याच्यामध्ये की रिप्रोडक्शन होते अशा ऑर्गॅनिझम्समध्ये एक पेअर बाकीच्या पेअर्सपासून वेगळा असतो, डिफरंट असतो. तर अशा प्रकारचे जे पेअर डिफरंट असतो त्याला सेक्स क्रोमोसोम्स किंवा ॲलोसोम्स म्हणतात आणि बाकीच्या पेअर्सला ऑटोसोम्स म्हणतात. इन केस ऑफ ह्युमन बिंग देअर आर 46 क्रोमोसोम, सो देअर आर 23 पेअर क्रोमोसोम, इन विच वन पेअर इज सेक्स क्रोमोसोम अँड अदर पेअर ऑफ क्रोमोसोम्स आर कॉल्ड ऑटोसोम. म्हणजे एक पेअर जो सेक्स क्रोमोसोम्स आहे त्याला ॲलोसोम्स म्हणतात आणि बाकीचे पेअर्सला ऑटोसोम्स म्हटल्या जाते.